नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लवकरच बाप्पाचं आगमन होणार आहे. तर रोज गणपती बाप्पाला आणि गौरीला नैवेद्य दाखवावा लागतो. तर त्यासाठी वेगवेगळे आपण पदार्थ बघणार आहोत. सोप्या पद्धतीने आपण कसे बनवू शकतो आणि गोडाचे आणि तिखटाचे दोन्ही पदार्थ आपण या सीरीजमध्ये बघणार आहोत. तर गणपती बाप्पाला मोदक प्रिय आहेत, पण आपण तेही पुढे बघणार आहोत. सुरुवातीला आपण एक सोपी रेसिपी भोपळ्यांचे घारगे जे आहेत, पारंपरिक रेसिपी आहेत, ती बघणार आहे. आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नक्की किमाज मराठी मेजवानीला सबस्क्राईब करा. तर आज आपण भोपळ्याच्या घारग्यासाठी ते लाल भोपळा घेतलेला आहे आणि हा सालं काढून आपण शिजवून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण जेव्हा डाळ भाताचा कुकर लावतो त्यावेळेस हे वरती पाणी न घालता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हा 200 ग्राम मी लाल भोपळा घेतलेला आहे. आणि चवीला गोड असतो, त्यामुळे गुळाचं जे प्रमाण आहे मी 200 ग्राम भोपळ्यासाठी इथे 100 ग्राम किंवा त्याच्या कमी, म्हणजे 1 बाऊल आपला भोपळा असेल तर इथे आपल्याला 1 बाऊलच गूळ किंवा पाऊण बाऊल गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे गूळ जो आहे बारीक मी चिरून घेतलेला आहे. गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे, ते मी 2 बाऊल घेतलेलं आहे. ज्या बाऊलने तुम्ही भोपळा घ्याल त्या वाटीच्या प्रमाणात 2 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ आणि पाव वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाने छान असा खुसखुशीतपणा येतो आणि तेल आपल्याला मळताना थोडं लागणार आहे आणि तळणीसाठी वेगळं आपण घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, कारण गोडाचा पदार्थ आहे. आणि आपल्याला पाव छोटा चमचा इथे खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. खाण्याच्या सोड्याचं प्रमाण जास्त करायचं नाही आहे, इथे मी दाखवलेलं आहे त्या पद्धतीने थोडंसंच घ्यायचं आहे. आणि जास्त झाल्यास ते तेल खूप जास्त पितात. आणि ते गुळाचा पदार्थ असल्यामुळे आपल्याला जायफळ आणि हिरवी वेलची पूड आहे किंवा पावडर तुम्ही म्हणू शकता, ती घेतलेली आहे. आणि आता हे आपल्याला गूळ आणि भोपळा सुरुवातीला एकजीव म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर एक कढई गरम करून घ्यायची आहे आपल्याला. आणि साहित्यामध्ये मी तूप जे आहे सांगायचं राहून गेलं, तर इथे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. तुपामुळे छान घारग्यांना चव येईल. आणि तूप गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये भोपळा जो आहे, गुळाचं आणि भोपळ्याचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही हवं असल्यास तुम्ही भोपळा आणि गूळ एकत्र कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. आता इथे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. भोपळ्याचे जे आपण तुकडे घेतलेले आहेत ते शिजलेले आहेत, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार नाही. आपल्याला हे व्यवस्थित चुरून घ्यायचे आहेत, जेणेकरून व्यवस्थित हे स्मूथ असं आपल्याला मिश्रण तयार होईल. आणि आता यामध्ये आपण जो गूळ घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. जसं सांगितलं, गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित जसं आपण गूळ घालू तसं हे वितळायला लागेल. गूळ वितळल्यानंतर थोडं मिश्रण जे आहे पातळ होईल आणि एकजीव आपल्याला शिजून येईपर्यंत, म्हणजे हे मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हे मध्यम आचेवरती आपल्याला करून घ्यायचं आहे. आता जो गूळ आहे वितळल्यानंतर हे मिश्रण जे आहे पातळ व्हायला लागेल. आणि जसजसं आपण हे शिजवत जाऊ तसतसं परत आळायला लागतं आणि एकजीव व्हायला लागतं मिश्रण. आता आपण यामध्ये जायफळ आणि वेलची पूड घालणार आहोत. गुळाच्या कोणत्याही पदार्थामध्ये आपण जायफळ घातलं तर त्याला खूप छान चव येते, पण एवढंच लक्षात ठेवायचं आहे, जायफळ जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे. आता ही जी कन्सिस्टन्सी आहे हे आपल्याला इथपर्यंतच करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पीठ यामध्ये घालायचं आहे. आता गॅस बंद करून आपण मिश्रण गार करून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे व्यवस्थित गार झालेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. हा एकदम पाव छोटा चमचा, तुम्ही 2 चिमटी हा सोडा घ्यायचा आहे. आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे पाव वाटी आपल्याला. आणि गव्हाचं पीठ मी 2 वाट्या घेतलेलं आहे, पण आपल्याला जसजसं लागेल तसतसं आपल्याला घालायचं आहे. सुरुवातीला मी हे थोडं पीठ जे आहे घालून घेणार आहे. आणि पिठाचा जो अंदाज आहे तुम्ही मळताना तुम्हाला कळेल, कधी कधी जास्त कमी लागू शकतं पीठ जे आहे. तुम्हाला जर जास्त लागलं तर तुम्ही थोडं आणखीन यामध्ये घालू शकता. आता व्यवस्थित आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीने, पण थोडं घट्टसर आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही भोपळ्याचं आणि गुळाचं जसं मिश्रण पातळ दाटसर घ्याल त्या हिशोबाने पिठाचं जे प्रमाण आहे कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे सांगितलेलं जी
रेसिपी आहे त्या पद्धतीने फॉलो केली तर तुमचेसुद्धा घारगे जे तयार होतील ते खूप छान तयार होतील. त्यामुळे संपूर्ण रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला कळेल. आता हा गोळा जो आहे आपल्याला थोडंसं तेल लावून 15 ते 20 मिनटासाठी झाकून आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून छान जे आपण पीठ मळून ठेवलेलं आहे छान मुरेल आणि त्याला छान चव येईल. आपलं जे पाववाटी गव्हाचं पीठ आहे ते शिल्लक राहिलेलं आहे. तर जसं सांगितलं गुळाचं तुमचं भोपळ्याचं मिश्रण असेल त्या हिशोबाने कमी जास्त पिठाचं प्रमाण होऊ शकतं. साधारण एक 20 मिनटं मी झाकून ठेवलेलं छान हे पीठ मुरलेलं आहे आणि आपण यामध्ये सोडासुद्धा घातलेला आहे, त्यामुळे छान असं फुलायलासुद्धा मदत होईल घारगे जे आहेत. आता तुम्ही 2 पद्धतीने हे जे घारगे आहेत ते बनवून घेऊ शकता. मी एक मोठा गोळा घेतलेला आहे, तो पूर्ण असा संपूर्ण लाटून घेणार आहे चपातीसारखा. आणि हा खूप पातळ लाटू नका किंवा खूप जाड ही पोळी बनवून घेऊ नका याची. मध्यम जाडसर आपल्याला याची जी पोळी आहे किंवा चपाती आहे ती बनवून घ्यायची आहे. आणि मी इथे मोठी बनवून घेते. तर आपण एखादा डब्याचं झाकण वगैरे असतं गोल आकाराचं ते घ्यायचं आहे, जेणेकरून एका चपातीमध्ये आपले 4 घारगे तयार होतील. तुम्हाला आता इथे छोटं मोठा घारगे जसे हवे असतील, डब्याचं झाकण छोटं असेल तर याचे घारगे जास्त तयार होतील. आता इथे मी जी पोळी लाटून घेतलेली आहे यामध्ये 3 घारगे तयार होतात ह्या झाकणाच्या आकारामध्ये. हे बघा, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक एक छोटा छोटा गोळा घेऊन सुद्धा तयार करून घेऊ शकता. त्यामध्ये थोडासा जास्त वेळ लागेल. जर तुम्ही असं मोठी एखादी पोळी लाटून घेऊन जर घारगे बनवून घेतले तर लवकर तुमचा वेळ यामध्ये कमी जाईल. तर आता मी हे असेच घारगे सगळे लाटून घेणार आहे. आता एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर यासाठी जास्त असं कडकडीत तेल जे आहे गरम करून घ्यायचं नाही आहे. एक गोळा टाकून बघायचा आहे. गोळा वरती आलेला आहे लगेचच. तर गॅसची जी आच आहे आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे जे घारगे आहेत दोन्ही बाजूने छान असे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे फुगतात कारण आपण यामध्ये थोडासा सोड्याचा वापर केलेला आहे आणि थोडासा जेवढं प्रमाण सांगितलं तेवढाच प्रमाणात आपल्याला खायचा सोडा वापरायचा आहे. तुमचं जर प्रमाण जास्त झालं तर मग हे तेल खूप जास्त पितात, त्यामुळे ही टिप लक्षात ठेवायची आहे. भोपळ्याचे घारगे जे आहेत ही पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे नक्की तुम्ही ह्या गौरी गणपतीमध्ये नक्की ट्राय करा रेसिपी. असंही तुम्ही घरी बनवून खाऊ शकता, मुलांना नक्कीच आवडतील. मस्त असे टम्म फुगलेले घारगे आपले तयार आहेत. यांना तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, खूप लगेचच तळून होतात. 2 ते 3 मिनटात हे छान दोन्ही बाजूनी तळून मी घेतलेले आहेत. तर मस्त अशी गणपतीसाठी नैवेद्याची ही पहिली रेसिपी आपण बघितलेली आहे. खूप सोपी आहे. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढच्या ज्या रेसिपीज आहेत गौरी गणपती नैवेद्य स्पेशल रेसिपीज ज्या आहेत लगेचच अपलोड होतील, तर नक्की पाहत राहा किमाज मराठी मेजवानी गौरी गणपती स्पेशल रेसिपीज. आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक शेअर करा आणि वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.